आज आपण अगदी झटपट होणारा स्वस्तात मस्त मोदकाचा प्रकार बघणार आहोत। अगदी कमी वेळेत अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तुम्ही हे मोदक घाईच्या वेळी तयार करू शकता। चवीला अप्रतिम आहेत। चला तर मग या खास रेसिपीला सुरुवात करूया। हे मोदक करण्यासाठी इथे मी 1 कप म्हणजेच 150 ग्रॅम एवढी फुटाणे डाळ घेतलेली आहे आणि ही डाळ जी आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून 7 ते 8 काजू घातलेले आहेत आणि ते बारीक वाटून घेतलेलं आहे। आता गॅसवर ठेवलेली आहे कढई। कढईमध्ये घालूया पाव टीस्पून तूप। तूप हे वितळवून घ्यायचं म्हणजे प्रमाण अगदी योग्य येतं। तूप गरम झालं की यामध्ये लगेच अर्धा कप बारीक सुरीच्या सहाय्याने कट करून घेतलेला गूळ घातलेला आहे, जेणेकरून मग गूळ लवकर वितळला जातो। अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये गूळ तुपामध्ये विरघळला जातो। आणि विरघळला की लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि तयार केलेले हे पीठ जे आहे ते यामध्ये घालायचं आहे। एकदम बारीक असं दळून घेतलेलं आहे। पाव टीस्पून इलायची पावडर घालायची। लक्षात ठेवा गॅस बंद आहे। व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे। चिमूटभर मीठ घालायचे। कुठल्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की त्याची चव अजून छान लागते। आता हे मिश्रण थंड झालेलं आहे। बघू शकता हातामध्ये गोळा वळतो आहे, पण थोडंसं असं कोरडं हे पीठ वाटतंय। त्यामुळे आता इथे मी परत 1 टेबलस्पून एवढं तूप घालत आहे। तुम्ही जर गुळाचं प्रमाण जास्त वापरलं तर तुम्हाला इथे परत तूप घालायची गरज पडणार नाही। मी गूळ थोडा कमी वापरला। तुम्ही तुमच्या आवडीने गुळाचं प्रमाण वाढवू देखील शकता आणि तुपाचं प्रमाणही आपल्याला इथे आवश्यकता असेल तरच घ्यायचं आहे। इथे मी टोटल 3 टेबलस्पून तूप वापरलेलं आहे। आता बघू शकता हे मिश्रण चांगलं ओलसर झालेलं आहे। आता आपण याचे मोदक तयार करायला घेऊया। इथे बरोबर 3 टेबलस्पून तूप लागलेलं आहे। तर बघू शकता अगदी झटकीपट तयार होणारी ही रेसिपी आहे। सकाळच्या वेळी घाई गडबडीमध्ये किंवा ज्या मैत्रिणी ऑफिसला जातात अशा वेळी नैवेद्य दाखवायचा असेल आणि मोदक बनवायचे असेल तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा। इथे मी साचा घेतलेला आहे मोदक करण्यासाठी आणि त्यामध्ये थोडेसे कट केलेले पिस्ता घातलेले आहेत, जेणेकरून मोदक दिसायला सुंदर दिसतो। तुम्ही तुमच्या आवडीच्या सुक्या मेव्याने देखील हे सजवू शकता। अगदी गुलाबाच्या पाकळ्याने देखील सजवू शकता। त्यानंतर गच्च भरून जे मिश्रण तयार केले ते घालायचं, व्यवस्थित दाबून घ्यायचं। त्यानंतर बघू शकता इथे आपला छान असा मोदक तयार झाला। काजू घातल्यामुळे चव छान येते। काजू नसतील घरात तर तुम्ही बदाम वापरू शकता किंवा मग तुम्ही इथे मिल्क पावडर देखील वापरू शकता, त्यामुळे देखील चव भारी लागते। तर अशा पद्धतीने हे मोदक तयार झाले। तर मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये बरोबर 7 मोदक तयार झालेले आहेत। तर दुधाचा किंवा पाण्याचा वापर केला नसल्या कारणाने हे मोदक अगदी महिनाभर टिकतात। झटपट होणारी टेस्टी अशी ही मोदक रेसिपी नक्की करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन सोप्या उपयोगी रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या शुभांगी स्किल्स रेसिपीज चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। या व्हिडिओला देखील लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि भेटूया दुसऱ्या छानशा रेसिपी सोबत। तोपर्यंत धन्यवाद।